हीच का भाजपची देशभक्ती असा सवाल आता विचारला जातोय, कारण तिरंग्यावर चक्क भाजपचा झेंडा ठेवण्यात आला. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कल्याण सिंग यांचं निधन झालं. त्यांच्या पार्थिवाच्या अंत्यदर्शनावेळी तिरंग्यावर भाजपचा झेंडा ठेवण्याचा धक्कादायक प्रकार घडला. कल्याण सिंग यांना अखेरचा निरोप दिला जात असताना शवपेटीवर जो तिरंगा होता त्या तिरंग्यावर भाजपनं पक्षाचा झेंडा ठेवला. या घटनेमुळे संताप व्यक्त केला जातोय. हीच का भाजपची देशभक्ती, हाच का मोदींचा नवा भारत असा संतप्त सवाल विचारला जातोय. तिरंग्यावर पक्षाचा झेंडा ठेवणं हा देशद्रोह नाही का? असला प्रकार भाजपकडून मुद्दाम करण्यात आला का? हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी आमचं फेसबुक पेज लाईक करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कल्याण सिंग यांचं शनिवारी निधन झालं. रविवारी त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी गर्दी केली होती. कल्याण सिंग यांना अखेरचा निरोप दिला जात असताना तिरंग्यावर भाजपनं पक्षाचा झेंडा ठेवला होता. भाजपनं ट्वीट केलेल्या फोटोत कल्याण सिंग यांचं पार्थिव तिरंग्यात गुंडाळलेलं दिसतंय. यावेळी तिरंग्यावर अर्ध्या भागात भाजपचा झेंडाही दिसतोय. काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी तिरंग्यावर भाजपचा झेंडा ठेवला, ते फोटो शेअर केलेत. धक्कादायक म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अशा सर्वोच्च संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींसमोरच हा धक्कादायक प्रकार घडत होता. तिरंग्यावर भाजपचा झेंडा ठेवला जात होता आणि हे दिग्गज नेते कल्याण सिंग यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेत होते. युथ काँग्रेसचे श्रीनिवास बीव्ही यांनी फोटो ट्विट करत नव्या भारतात पक्षाचा झेंडा तिरंग्यावर ठेवणं ठीक आहे का असा सवाल विचारलाय. तर भाजपचा झेंडा तिरंग्याच्या वरती, स्वयंघोषित राष्ट्रभक्त तिरंग्याचा आदर करतायत की अपमान, अशी विचारणा युथ काँग्रेसनं ट्विटरवरनं केली आहे. काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी तिरंग्यावर भाजपचा झेंडा ठेवण्याच्या या प्रकारावरून भाजप आणि संघाच्या विचारसरणीवर टीका केली आहे. तिरंग्यावर भाजपचा झेंडा हा संघ शिकवणुकीतून आलेल्या तिरंग्याच्या तिरस्कारामुळे दिसतोय. तिरंगा हा संघानं अशुभ म्हटला होता आणि 52 वर्ष आपल्या कार्यालयावर फडकवला नव्हता. आजही संघाच्या झेंड्याचं स्थान हे संघात तिरंग्यावर ठेवलं जातं. देशविरोधी भाजपचा जाहीर निषेध, असं ट्विट सचिन सावंत यांनी केलंय. तर समाजवादी पक्षाचे प्रवक्ते घनश्याम तिवारी यांनी देखील भाजपवर सडकून टीका केली आहे. देशापेक्षा पक्ष मोठा, तिरंग्याच्या वरती झेंडा, भाजपला नेहमीप्रमाणे कोणतीही खंत, पश्चाताप, खेद, दुःख नाही अशा शब्दात त्यांनी निशाणा साधलाय. तिरंग्यावर भाजपचा झेंडा ठेवण्यात आला. पंतप्रधान मोदींनी कल्याण सिंग यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं तेव्हाही तिरंग्यावर भाजपचा झेंडा होताच. भाजपच्या या कृतीवर आमचे काही सवाल आहेत. तिरंग्यावर भाजपचा झेंडा ठेवणं हा तिरंग्याचा अपमान नाही का? हाच प्रकार दुसऱ्या एखाद्या पक्षानं केला असता तर भाजपनं आतापर्यंत आकांड तांडव केला नसता का? तिरंग्यासंबंधीचे कायदे भाजपला माहिती नाहीत का? अशा पद्धतीनं तिरंग्यावर एका पक्षाचा झेंडा ठेवणं हा देशद्रोह नाही का? इतरांना देशभक्तीची सर्टिफिकेट वाटणारी भाजप या प्रकरणावर माफी मागणार का? तिरंगा देशाची शान आहे, आपण भारतीय असल्याची ती ओळख आहे. त्याच तिरंग्यावर भाजपचा झेंडा ठेवण्यात येतो. बरं, हा प्रकार चुकून झालेला नाही, त्यामुळे अधिक संताप व्यक्त होतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तिरंग्यावर भाजपचा झेंडा ठेवण्याच्या या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवा. अधिक माहितीपर व्हिडिओसाठी आमचं फेसबुक पेज लाईक करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.